Welcome to CHATE Group of Education Branch Sambhajinagar. Myself Mrs. Patil, Biology faculty. Today we are going to study about the human nutrition. आपण मानवी पोषण ह्याचा अभ्यास करणार आहे. तर न्यूट्रिशन इट इज द वन ऑफ द लाईफ प्रोसेस. म्हणजे आपले लाईफ प्रोसेस म्हणजे काय, तर आपला जीवन जगण्यासाठी ज्या काही कार्य आपल्या शरीरात घडत असतात त्याला आपण लाईफ प्रोसेसेस किंवा जीवन प्रक्रिया असं म्हणतात. तर ह्युमन न्यूट्रिशन इज वन ऑफ द लाईफ प्रोसेस. म्हणजे आपलं जीवन जगण्यासाठी अतिशय गरजेची आवश्यक असणारी प्रक्रिया म्हणजे न्यूट्रिशन. तर आपण न्यूट्रिशन म्हणजे काय ते बघूया. न्यूट्रिशन, बिकॉज ऑफ द न्यूट्रिशन वी कॅन टेक द फूड इनसाइड, देन डायजेस्ट इट and use it for getting the energy, and that process is called as the nutrition. बघा न्यूट्रिशन म्हणजे काय, तर टेकिंग फूड इनसाइड द बॉडी म्हणजे अन्न शरीरात ग्रहण करणे. डायजेस्ट इट म्हणजे काय, तर त्या जटिल पदार्थांचं साध्या पदार्थात रूपांतर करणे. अँड यूज इट फॉर द एनर्जी, आणि त्यांच्यापासून ऊर्जा मिळवणे, त्या अन्न घटकांपासून ऊर्जा मिळवणे, ही सगळी प्रक्रिया आहे. ह्याला आपण काय म्हणतो, न्यूट्रिशन. सो टोटल दिस प्रोसेस बाय टेकिंग फूड इनसाइड, डायजेस्टिंग द फूड अँड यूजिंग दॅट फूड फॉर द एनर्जी इज कॉल्ड एज द न्यूट्रिशन. ओके. आता ते न्यूट्रिशन ही जी प्रोसेस आहे, इट हॅज द 5 सब प्रोसेसेस. बघा ह्या न्यूट्रिशन ह्या प्रोसेसमध्ये 5 ह्या सब प्रोसेसेस असणार आहेत. तर हे 5 प्रक्रिया असणार आहेत ज्याद्वारे न्यूट्रिशन ही क्रिया घडवून आणली जाईल. तर पहिलं आहे बघा इंजेक्शन. फर्स्ट प्रोसेस इज कॉल्ड एज द इंजेक्शन. इंजेक्शन मीन्स टेकिंग फूड इनसाइड द बॉडी. आपल्या शरीरात अन्न ग्रहण करणे ही जी प्रक्रिया आहे त्याला आपण काय म्हणणार आहे, इंजेक्शन. सेकंड इज द डायजेशन. डायजेशन मीन्स complex food, it is converted into the simple form, that is called as the digestion. बघा आपण जे काही खात असतो त्याच्यामध्ये काय काय असणार आहे, जसं आपण बायोमॉलिक्यूलमध्ये शिकलो होतो. कार्बोहायड्रेट्स असतील, प्रोटीन्स असतील, लिपिड्स असतील, ऑल दीज आर द कॉम्प्लेक्स फूड्स. बट दॅट कॉम्प्लेक्स फूड्स कॅन नॉट बी ॲब्झॉर्ब्ड इन टू द ब्लड. म्हणजे हे सगळे जटिल अन्नपदार्थ आहेत जे रक्तात शोषले जात नाही आहेत. मग काय केलं जातं पहिल्यांदा, दॅट कॉम्प्लेक्स फूड इज कन्वर्टेड इन टू सिम्पल फूड. म्हणजे काय, ते जटिल अन्नपदार्थ आहेत त्याचं रूपांतर साध्या घटकांमध्ये केलं जातं. म्हणजेच कॉम्प्लेक्स फूड इज कन्वर्टेड इन टू सिम्पल फूड अँड दॅट प्रोसेस इज कॉल्ड एज द डायजेशन. म्हणजेच डायजेशनमध्ये काय केलं जाणार आहे, आपण जर कार्बोहायड्रेट्स खात असू तर त्याचं रूपांतर ग्लुकोजमध्ये केलं जाईल. जर आपल्या डाएटमध्ये प्रोटीन असेल तर ते कन्वर्जन अमायनो ॲसिड्समध्ये केलं जातील. जर लिपिड्स आपण खाल्ले तर त्याचं रूपांतर फॅटी ॲसिड आणि ग्लिसरॉलमध्ये केलं जाईल. तर अशा प्रकारे जे आपण खातोय म्हणजेच काय, कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स आणि लिपिड, त्याचं रूपांतर सिम्पल फूडमध्ये केलं जातं. आता सिम्पल फूड म्हणजे काय सांगितलं, ग्लुकोज, त्याच्यानंतर अमायनो ॲसिड्स, त्याच्यानंतर फॅटी ॲसिड्स, हे सिम्पल फूड तयार केले जातात. म्हणजे सिम्पल मॉलिक्युल्स फॉर्म केले जातात. अँड दॅट प्रोसेस इज कॉल्ड एज द डायजेशन. बघा आता आपण दुसरी प्रक्रिया शिकलो, डायजेशन. त्याच्यानंतरची तिसरी प्रक्रिया आहे ती ॲब्झॉर्प्शन. ॲब्झॉर्प्शन म्हणजे काय असणार आहे, तर दॅट सिम्पल फूड विच इज प्रिपेअर्ड इन द डायजेशन विच एंटर इन टू द ब्लड. म्हणजे हे जे काही डायजेशनची प्रोसेस होणार आहे ती इंटेस्टाईनमध्ये होत्या. इंटेस्टाईन म्हणजेच आतड्यांमध्ये होत्या. आणि त्या आतड्यांमध्ये हे सिम्पल फूड तयार झाले, ग्लुकोज, अमायनो ॲसिड आणि फॅटी ॲसिड. आता ते फूड्स आहेत, सिम्पल फूड्स आहेत, ते ब्लडमध्ये येणार. ते आतड्यातून म्हणजेच इंटेस्टाईनमधून रक्तात शोषले जाणार. तर त्याला आपण काय म्हणतो, ॲब्झॉर्प्शन. सो थर्ड स्टेप इज द ॲब्झॉर्प्शन. नेक्स्ट ऑर द फोर्थ स्टेप इज द ॲसिम्युलेशन. ॲसिम्युलेशन म्हणजे काय असणार आहे बघा, दिस सिम्पल सबस्टन्सेस मीन्स ग्लुकोज, अमायनो ॲसिड्स अँड फॅटी ॲसिड्स that becomes the part of cell, that is called as the assimilation. म्हणजे आता आपण ॲब्झॉर्प्शनमध्ये काय बघितलं होतं, तर हे सिम्पल फूड जे होते म्हणजेच ग्लुकोज, अमायनो ॲसिड, फॅटी ॲसिड, हे कुठं गेले, ब्लडमध्ये गेले, म्हणजेच रक्तात गेले. आता ते रक्तातून प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचले जाणार आहेत. आणि प्रत्येक पेशीपर्यंत गेल्यानंतर ते त्या पेशीचा भाग बनणार आहेत. दॅट इज कॉल्ड एज द ॲसिम्युलेशन. बघा सिम्पल फूड्स
they enters into blood first and then they goes to the every cell and they becomes the part of the cell, that is called as the assimilation. म्हणजे ते सिंपल सबस्टन्सेस आहेत त्या पेशीचा भाग बनतात, त्याला आपण ॲसिमिलेशन असं म्हणतो. आता शेवटची प्रक्रिया इजेशन. इजेशन मीन्स undigested food or the undigested part of the food is thrown outside the body, that is called as the इजेशन. म्हणजे जे आपल्याला गरजेचं नाही, जे डायजेस्ट झालेलं नाही आहे ते मोठ्या आतड्यातून रेक्टममधून बाहेर पाडलं जातं ॲनस थ्रू, दॅट इज कॉल्ड एज द इजेशन. म्हणजेच नको असलेले पदार्थ, न पचलेले पदार्थ ते सगळे शरीरातून बाहेर टाकले जातात, दॅट इज कॉल्ड एज द इजेशन. आता बघा हे 5 प्रक्रिया आपण स्टडी केल्या. म्हणजे मेन प्रोसेस आपण स्टडी करायला ती न्यूट्रिशन. त्या न्यूट्रिशनच्या अंडर ह्या 5 प्रक्रिया किंवा प्रोसेसेस आपण सांगितल्या. पहिली इंजेशन, टेकिंग फूड इनसाइड. डायजेशन, कन्वर्जन ऑफ कॉम्प्लेक्स फूड इनटू सिंपल फूड. ॲब्झॉर्प्शन, दॅट सिंपल फूड गोज टू द ब्लड. अँड इन ॲसिम्युलेशन, दॅट सिंपल फूड गोज टू द सेल. अँड लास्ट इजेशन, in that process all the undigested food is thrown outside the body. So this is the process nutrition. Now this process of the nutrition in human body, it is carried out by the digestive system. बघा हे न्यूट्रिशनची प्रोसेस घडवून आणण्यासाठी आपल्या शरीरात तयार झालेलं जे काही सिस्टीम आहे ती कुठली आहे, डायजेस्टिव्ह सिस्टीम. ओके, म्हणजेच पोषणासाठी काम करणारी आपल्या शरीरातली संस्था कुठली आहे, पचन संस्था. म्हणजेच त्याला आपण इथं म्हणतो डायजेस्टिव्ह सिस्टीम. आता डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये 2 पार्ट केलेत बघा आपण. पहिली आहे ती एलिमेंटरी कॅनल. फर्स्ट पार्ट ऑफ द डायजेस्टिव्ह सिस्टीम इज द एलिमेंटरी कॅनल अँड सेकंड पार्ट इज द असोसिएटेड ग्लँड्स. दॅट 2 पार्ट्स आर इन्क्लुडेड इन द डायजेस्टिव्ह सिस्टीम. पहिल्यांदा आपण एलिमेंटरी कॅनल बघूया. एलिमेंटरी कॅनल इट इज ॲक्च्युअल ट्यूब which starts with mouth and ends in the anus, but it has the varying diameter. म्हणजे ही एक ट्यूब आहे जी कुठून स्टार्ट होते, माउथ पासून स्टार्ट होते आणि एंड कुठं होते, ॲनस मध्ये एंड होते. अँड इट हॅज द व्हॅरिंग डायमीटर. म्हणजे ही पूर्ण कंटिन्युअस ट्यूब आहे, माउथ पासून सुरू होणारी आणि ॲनस पर्यंत जाणारी. पण त्याचं जे डायमीटर जे आहे ते काय आहे, एकसारखा आहे का, त्याचा व्यास एकसारखा आहे का, नाही आहे. तर तो व्हॅरिंग आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्या ट्यूबचा व्यास बदलणार आहे. सो एलिमेंटरी कॅनल इज द ट्यूब विच स्टार्ट्स विथ द माउथ अँड एंड्स इन द ॲनस अँड इट हॅज द व्हॅरिंग डायमीटर. आता त्या एलिमेंटरी कॅनलचे पार्ट आपण बघूया. फर्स्ट पार्ट इज द माउथ, सेकंड इज द इसोफॅगस, थर्ड इज द स्टमक, नेक्स्ट इज द स्मॉल इंटेस्टाइन, large intestine and anus. These are the parts of alimentary canal. We will study that part in diagram. Next, associated glands. Along with this tube there are the glands. म्हणजे ह्या जी काही ट्यूब आहे ही एलिमेंटरी कॅनल आहे, त्याच्या बरोबरच डायजेस्टिव्ह सिस्टीम मध्ये काही स्त्रवणाऱ्या ग्रंथी आहेत, त्याला आपण असोसिएटेड ग्लँड असं म्हणतो. तर त्या ग्लँड्स कुठल्या कुठल्या बघा. फर्स्ट इज द सलावरी ग्लँड, सेकंड इज लिव्हर अँड थर्ड इज द पँक्रियास. म्हणजे ह्या 3 ग्रंथी आहेत, त्या अन्न पदार्थ पचण्यासाठी बरेचसे विकर आहेत ते स्त्रवण्याचं काम करत असतात. तर त्या ग्लँड्स कुठल्या किंवा त्या ग्रंथी कुठल्या. फर्स्ट इज द सलावरी ग्लँड, म्हणजेच आपण लाळ ग्रंथी असं म्हणतोय. सेकंड इज द लिव्हर, त्याला यकृत असं पण म्हणतोय. अँड थर्ड इज द पँक्रियास. तर ह्या 3 ग्लँड असोसिएटेड ग्लँड म्हणून आपण बघतोय. तर बघा डायजेस्टिव्ह सिस्टीमचे 2 पार्ट, एलिमेंटरी कॅनल आणि असोसिएटेड ग्लँड, हे सगळं मिळून काय झालं, डायजेस्टिव्ह सिस्टीम. आपण आता ह्या डायग्राममध्ये डायजेस्टिव्ह सिस्टीम एक्सप्लेन करूया. बघा ह्या डायग्राममध्ये जसं आपण सांगितलं की एलिमेंटरी कॅनल आणि ग्लँड्स हे एकत्र मिळून टोटल डायजेस्टिव्ह सिस्टीम तयार झाली आहे. ही डायजेस्टिव्ह सिस्टीम आपण इथं एक्सप्लेन करतोय. तर डायजेस्टिव्ह सिस्टीमच्या बाबतीत काय सांगितलं, इट इज अ ट्यूब विच स्टार्ट्स विथ माउथ अँड एंड्स इन द ॲनस अँड इट हॅज द व्हेरिंग डायमीटर अँड ग्लँड्स आर देअर टू सिक्रेट द डिफरंट सिक्रेशन्स ऑर द एन्झाइम्स. सलारी ग्लँड, लिव्हर अँड द पँक्रियास. आता आपण प्रत्येक पार्टचा स्टडी करूया. फर्स्ट इज द माउथ. माउथ इट इज स्लिट लाईक ओपनिंग which is bounded by upper lip and the lower lip. बघा माउथच्या बाबतीत आपण काय सांगितलं, ही एक स्लिट लाईक ओपनिंग आहे आणि त्याच्यात अप्पर लिप आणि लोअर लिप अशा 2 लिप्सनी ते बाउंड केलेलं आहे. देन दॅट माउथ लीड्स टू द बकल कॅव्हिटी.
माउथ नंतर येणारा भाग असणार आहे तो बकल कॅव्हिटी आहे, मुखगुहिका असं आपण म्हणतो त्याला. तर त्या बकल कॅव्हिटीमध्ये काय काय आपल्याला बघायला मिळतं बघा. देर आर द टीथ असणार म्हणजे दात असणार आहेत. सेकंड, ॲट द बेस ऑफ द बकल कॅव्हिटी देर इज अ फ्लेशी स्ट्रक्चर कॉल्ड एज अ टंग, म्हणजे एक असं मऊसर भाग असणार आहे त्याला टंग असं आपण म्हणतोय. आणि तिसरा पार्ट असणार आहे तो सलावरी ग्लँड्स. 3 pairs ऑफ सलावरी ग्लँड्स ओपन्स इन टू द बकल कॅव्हिटी. म्हणजे हे मुखगुहिका आपण ज्याला म्हणलं बकल कॅव्हिटी, त्या बकल कॅव्हिटीमध्ये आपण 3 पार्ट सांगितले. कुठले कुठले पार्ट सांगितले बघा. पहिले सांगितलं टीथ, सेकंड सांगितलं टंग आणि थर्ड सांगितलं सलावरी ग्लँड्स. हे 3 पार्ट आपण बकल कॅव्हिटीमध्ये बघतोय. तर टीथचं फंक्शन काय असणार आहे सांगा बरं. टीथ मीन्स crushing of the food, means larger food particles are converted into smaller. Tongue, it is for mixing of the food with the saliva as well as for the swallowing, म्हणजे गिळण्याची प्रक्रिया ही जिभेद्वारे होणार आहे. सलावरी ग्लँड्स, ते सलावरी ग्लँड्स आहेत ते सलायवा रिलीज करतात जे फूडवर काम करणार आहे. आणि डायजेशनची प्रक्रिया इथं सुरू होणार आहे. स्टार्चचं डायजेशन ह्या सलायवामुळे होणार आहे. आता त्याच्यानंतर बघा बकल कॅव्हिटी नंतरचा येणारा पार्ट आहे तो फॅरिंग्स. नंतरचा पार्ट आहे तो फॅरिंग्स, आपण मराठीत त्याला घसा असंही म्हणतो. आता इथं आपण बघू शकतो हा आहे तो फूड पॅसेज आहे आणि वरून येणार आहे तो एअर पॅसेज आहे. ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन म्हणजेच ॲक्च्युअल फॅरिंग्स इट इज द कॉमन पॅसेज फॉर द फूड अँड द एअर. म्हणजे वरून येणारा एअर पॅसेज, खालून येणारा फूड पॅसेज, ह्या दोन्हींसाठीचा कॉमन पॅसेज असतो तो फॅरिंग्स असतो. पण इथून मात्र परत ते 2 पॅसेज वेगळे होणार आहेत. इथं बघा पुढच्या साईडला हा एअर पॅसेज असणार आहे आणि बॅक साईडला असणार आहे तो फूड पॅसेज असणार आहे. हा पुढच्या साईडला ट्रॅकिया असतं, म्हणजेच आपण त्याला श्वासनलिका असं म्हणतो. अँड द ट्रॅकिया इज कवर्ड बाय अ फ्लॅप कॉल्ड एज द इपिग्लॉटिस, म्हणजे अन्नाचे कण ह्या श्वासनलिकेत जाऊ नये म्हणून इथं एक कवर असतं ज्याला इपिग्लॉटिस म्हणतात. त्या आणि ज्यावेळेला आपण स्वॅलोइंग म्हणजे गिळण्याची प्रक्रिया करत असतो त्यावेळेला ते नेहमी बंद असतं. आता बघा अन्न मग कुठे जाणार आहे. इसोफॅगसमध्ये. फूड पॅसेज इज द इसोफॅगस. इसोफॅगस इज ॲक्च्युअल ट्यूब. इट हॅज द लेंथ अबाउट 25 सेंटीमीटर. जवळपास 25 सेंटीमीटर लेंथ असणारी ही ट्यूब आहे. फूड पासेस थ्रू दॅट इसोफॅगस बाय द पेरिस्टेलिसिस, म्हणजे पेरिस्टेलिसिस नावाची जी मुवमेंट आहे त्याच्यामुळं हळूहळू फूड ह्या इसोफॅगसमधून कुठे येणार आहे स्टमकमध्ये. सो स्टमक इज नेक्स्ट organ in the elementary canal. Actually it is a J-shaped organ, and in the stomach digestion of food takes place. Digestion of food takes place by release of the gastric juice. बघा ज्याला फूड स्टमकमध्ये येणार आहे त्यावेळेला गॅस्ट्रिक ज्यूस रिलीज केला जातो आणि त्या गॅस्ट्रिक ज्यूसद्वारे इथलं फूड डायजेस्ट होणार आहे. गॅस्ट्रिक ज्यूसमध्ये एन्झाईम आहे जे प्रोटीन डायजेस्ट करत असतं. त्याच्याचबरोबर HCl आहे, हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे आणि म्युकस आहे. बघा हे 3 कंटेंट आहेत त्या गॅस्ट्रिक ज्यूसमध्ये. एन्झाईम्स आहेत ते फूड डायजेस्ट करत असतात. HCl आहे तो ॲसिडिटी क्रिएट करतं इथं. आणि नंतर म्युकस जो आहे तो म्युकस काय करणार आहे. इट लाईट्स द इनर लाइनिंग ऑफ द स्टमक विच प्रिव्हेंट द डॅमेज बाय द HCl. म्हणजे म्युकसनी आतनं पूर्ण लाईन केलेलं आहे त्यामुळे HCl मुळे आपल्या स्टमकवरला काही इफेक्ट होणार नाही आहे. ओके, तर हे झालं स्टमक. त्याच्यानंतरचं पार्ट आपण सांगतोय तो स्मॉल इंटेस्टाईन. आपण लहान आतडं म्हणतोय. बघा स्मॉल इंटेस्टाईन इट स्टार्ट्स फ्रॉम द स्टमक अँड इट्स हायली फोल्डेड पार्ट. इट्स लेंथ इज अबाउट 6 meters. बघा स्मॉल इंटेस्टाईनची लेंथ आहे ती जवळपास 6 मीटर असते आणि त्यामुळे फोल्ड करून ते व्यवस्थित तिथं बसवलेलं आहे. ह्या स्मॉल इंटेस्टाईनमध्ये पण फूड डायजेशनची प्रक्रिया होणार आहे, फूड ॲब्झॉर्प्शनची प्रक्रिया होणार आहे आणि ते ॲब्झॉर्ब्ड फूड आहे ते ब्लड थ्रू सेल्सकडे पाठवलं जाणार आहे. त्याच्यानंतरचा पार्ट आहे तो लार्ज इंटेस्टाईन. लार्ज इंटेस्टाईन it is smaller in length than the small intestine, but its width is more than the small intestine, so it is called as the large intestine. बघा लांबीच्या दृष्टीने बघितलं तर लार्ज इंटेस्टाईनची लांबी कमी आहे पण त्याचा डायमीटर किंवा त्याचा व्यास हा स्मॉल इंटेस्टाईन पेक्षा जास्त आहे म्हणून त्याला आपण लार्ज इंटेस्टाईन म्हणलेला आहे. लार्ज इंटेस्टाईन मध्ये काय होणार आहे तर दिस स्मॉल इंटेस्टाईन ओपन्स इनटू द लार्ज इंटेस्टाईन. दिस पार्ट इज कॉल्ड एज द सीकम.
and it has the outgrowth called as the appendix, and that appendix is vestigial organ in the human. आता बघा हा लार्ज इंटेस्टाइन आहे, तो येलो कलरने इथं आपण ड्रॉ केलेला आहे. ॲक्च्युअल ह्याच्यामध्ये जे काही अनडायजेस्टेड फूड आहे ते ह्या लार्ज इंटेस्टाइनमधून पास होणार आहे, आणि पास होत असताना त्याच्यामधून वॉटर अँड मिनरल्स ॲब्झॉर्ब होतील, आणि मग ते पूर्ण डायजेस्टिव्ह वेस्ट ह्या रेक्टममध्ये येऊन स्टोअर केलं जाईल, आणि रेक्टममधून मग अनडायजेस्टेड वेस्ट आहे ते ॲनस थ्रू बाहेर रिलीज केलं जाणार आहे बाय द प्रोसेस ऑफ द इजेशन. आता आपण हे पूर्ण एलिमेंटरी कॅनल बघितलं. आता आपण ग्लँड्सबद्दल इन शॉर्ट सांगूया. पहिलं सांगितलं ते सलायरी ग्लँड, दे रिलीज द सलायवा इन द बकल कॅव्हिटी विच हॅज द एन्झाईम अमायलेज विच डायजेस्ट द स्टार्च. त्याच्यानंतर दुसरी ग्लँड आपण सांगतो लिव्हर. लिव्हर इट रिलीजेस द बाईल इन टू द डिओडिनम ऑर द anterior part of the small intestine. And third is the pancreas. Pancreas also release the pancreatic juice in the intestine, and liver and pancreas they carry out the digestion of the food in the small intestine. So here we have studied total digestive system of the human. In human digestive system has two parts: alimentary canal which is formed up from the mouth, esophagus, stomach, small intestine, large intestine and anus, and three glands: salivary gland, liver and in last part we have studied the alimentary canal. Now we are studying the digestive glands. First we will study the salivary gland. बघा आता आपण ग्लँड्स बद्दल अभ्यास करूया. पहिली ग्लँड आपण इथं स्टडी करणार आहे ती म्हणजे सलायरी ग्लँड, म्हणजे लाळ ग्रंथी म्हणतो आपण त्याला. सलायरी ग्लँड सिक्रेट द सलायवा म्हणजेच लाळ. तर दॅट सलायवा कंटेन म्युकस प्लस एन्झाईम अमायलेज. सलायरी ग्लँडमध्ये काय असणार आहे? पहिलं तर म्युकस असणार आहे, आणि दुसरा आहे तो सलायरी अमायलेज असणार आहे. म्युकसमुळं काय होणार बघा, फूड बिकम्स द मॉइस्ट. म्युकसमुळं जे काही फूड आपण खाल्लेलं अन्न आहे ते ओलसर होतं, आणि त्याच्यावर बाकीच्या एन्झाईमची प्रक्रिया सुरू होते आणि ते गिळायला सोपं जातं. सो म्युकस बिकम्स द फूड मॉइस्ट अँड प्रिपेअर द फूड बोलस, सो इट बिकम्स इझी टू स्वॅलो, म्हणजे अन्न गिळण्यास ते इझी व्हायला लागतं. दुसरा पार्ट आहे तो सलायरी अमायलेज किंवा सलायरी ग्लँडमधल्या सिक्रेशनचा सलावाचा अमायलेज. अमायलेज इट इज द एन्झाईम ज्याला आपण विकर असं म्हणतो. ह्या एन्झाईम अमायलेजमुळं काय होणार आहे? इट डायजेस्ट द स्टार्च. स्टार्च आपण बायोमॉलिक्युलमध्ये स्टडी केलं होतं बघा. स्टार्च डायजेशन करायचं काम कोणाचं आहे? एन्झाईम अमायलेजचं आहे. म्हणजेच बकल कॅव्हिटीमध्येच स्टार्च डायजेस्ट व्हायला सुरू होतं. आता बऱ्याच वेळेला तुम्ही एक्सपिरियन्स केला असेल की समजा एखादा पदार्थ आपण जास्त वेळ चावला, म्हणजे समजा आपण भाकरी किंवा चपाती खायला लागलो आणि खूप चावत राहिलो, तोंडातच तो पदार्थ राहिला, तर काही वेळाने तो गोड लागायला लागतो. का तर ते भाकरी किंवा चपातीमध्ये काय स्टार्च आहे, आणि अमायलेजमुळं त्याचं डायजेशन होणार आहे आणि त्याचं कन्व्हर्जन ग्लुकोजमध्ये होत असतं, माल्टोज आणि ग्लुकोजमध्ये होत असतं, आणि त्यामुळं तो पदार्थ आपल्याला गोड लागायला लागतो जास्त वेळ चावत राहिलो आपण तर. कारण का तर एन्झाईम अमायलेज आहे सलायवामध्ये, ते काय करणार आहे? स्टार्चचं डायजेशन करणार आहे. आता दुसरी ग्लँड आपण बघितली ती म्हणजे लिव्हर. लिव्हर आपण इथं डायग्राममध्ये बघतोय. लिव्हर इट इज द लार्जेस्ट ग्लँड इन आवर बॉडी. सगळ्यात मोठी ग्रंथी कुठली असेल तर ती लिव्हर आहे. लिव्हर सिक्रेट्स द बाईल. लिव्हरचं जे सिक्रेशन आहे त्याला आपण बाईल असं म्हणतोय. आता ते बाईलचं सिक्रेशन आहे ते स्मॉल इंटेस्टाईनच्या डिओडिनममध्ये रिलीज केलं जातं. आणि आता त्या बाईलचे फंक्शन्स काय आहेत बघा. तर बाईल इट इज द अल्कलाइन इन नेचर. बाईलचं pH असणार आहे तो अल्कलाइन असणार आहे. आतापर्यंत आपण बघितलं की स्टमकमध्ये HCl सिक्रेट होत असतं, त्यामुळं ते जे फूड आहे ते ॲसिडिक असणार आहे. मग ॲसिडिक फूड आता इंटेस्टाईनमध्ये ज्यावेळेला येतं त्यावेळेला त्याचं pH चेंज करण्याचं काम आहे ते बाईल करणार आहे. सो बाईल मेक्स द फूड अल्कलाइन. आणि मग अल्कलाइन का करायचं बरं? कशासाठी? टू ॲक्टिवेट द एन्झाईम्स. मग ते फूड अल्कलाइन झाल्यामुळं एन्झाईम ॲक्टिवेशनचं काम होणार आहे. म्हणजेच पँक्रियास, पुढची जी ग्लँड आहे पँक्रियास, त्याच्यामध्ये त्या पँक्रियासच्या सिक्रेशनमध्ये बरेचसे एन्झाईम्स असणार आहेत, आणि ते एन्झाईम्स अल्कलाइन pHला ॲक्टिवेट होत असतात, आणि ती अल्कलिनिटी क्रिएट करायचं काम कोणाचं आहे? बाईलचं आहे, विच इज सिक्रेटेड बाय द लिव्हर. आता त्याच्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे तो पुढची ग्लँड आहे ती पँक्रियास. पँक्रियास इट सिक्रेट्स द पँक्रियाटिक ज्यूस विच इज रिलीज्ड इन टू द डिओडिनम ऑफ द स्मॉल इंटेस्टाईन.
आता त्या पॅन्क्रियाजमध्ये काय आहेत बघा, जास्तीत जास्त एन्झाईम्स आहेत जे डायजेशनची प्रोसेस करणार आहेत. डायजेशन म्हणजे आपण पचन असं म्हणलं होतं, म्हणजेच कॉम्प्लेक्स फूडचं रूपांतर सिम्पल फूडमध्ये करण्याचं काम आहे. ते काम करणारे एन्झाईम्स आहेत ते कशात आहेत, पॅन्क्रियाटिक ज्यूसमध्ये आहेत. त्या एन्झाईमची नावं साधारणतः अशी असणार आहेत, अमायलेज, लायपेज, पेप्टायडेज वगैरे. अमायलेज म्हणजे काय, कार्बोहायड्रेटचं डायजेशन करणारे. लायपेज म्हणजे काय, लिपिडचं डायजेशन करणारे. पेप्टायडेज म्हणजे काय, प्रोटीनचं डायजेशन घडवून आणणारे. असे वेगवेगळे एन्झाईम्स असणार आहेत कशात, पॅन्क्रियाटिक ज्यूसमध्ये. आणि हे पॅन्क्रियाज आणि लिव्हर हे ह्या दोन्ही ग्लँड म्हणजे ही लिव्हर आणि ही पॅन्क्रियाज दोन्हीही एकत्र येऊन डिओडिनममध्ये ओपन होत असतात. म्हणजे स्मॉल इंटेस्टाईनचा हा सुरुवातीचा भाग आहे, त्याला डिओडिनम असं म्हणलेलं असतं. आणि त्या डिओडिनममध्ये ते दोन्हीही ग्लँड ओपन होत असतात. लिव्हरचं काम काय आहे, टू क्रिएट द अल्कलिनिटी. आणि पॅन्क्रियाजचं काम आहे टू रिलीज द डायजेस्टिव्ह एन्झाईम्स. आता ह्या मेन 3 ग्लँड आपण स्टडी केला, सलायरी ग्लँड, लिव्हर, पॅन्क्रियाज. पण त्याच्याच बरोबर इंटेस्टाईनमध्ये इंटेस्टिनल ग्लँड्स असतात. छोट्या युनिसेल्युलर ग्लँड्स आहेत, काही मल्टीसेल्युलर ग्लँड्स आहेत. त्या इंटेस्टिनल ग्लँड्स आहेत त्यासुद्धा डायजेशनसाठी हेल्प करत असतात बाय रिलीजिंग द इंटेस्टिनल ज्यूस. म्हणजे इंटेस्टाईन म्हणजेच आतड्यांमध्ये काही ग्रंथी असतात, त्या ग्रंथी एकत्र येऊन इंटेस्टिनल ज्यूस नावाचं पदार्थ रिलीज करणार आहेत. आणि त्या इंटेस्टिनल ज्यूसमध्ये परत काही एन्झाईम्स आहेत जसं की माल्टेज, सुकरेज, लायपेज, डायपेप्टायडेज वगैरे. म्हणजेच ह्या पॅन्क्रियाटिक ज्यूसमधल्या एन्झाईमनी डायजेस्ट केलेलं जे फूड आहे त्याचं परत अजून सिम्प्लिफिकेशन करायचं काम कोणाचं आहे, इंटेस्टिनल ज्यूसचं. अशा पद्धतीनं ह्या ग्लँड्स, सलायरी ग्लँड, लिव्हर, पॅन्क्रियाज, त्याच्याचबरोबर इंटेस्टिनल ग्लँड, हे सगळ्या मिळून डायजेशनचं काम करत असतात. आता डायजेशन म्हणजे काय आपण मगाशी बघितलं, तर जे काही कॉम्प्लेक्स फूड आहे त्याचं कन्व्हर्जन सिम्पल फूडमध्ये करायचं. म्हणजे समजा आपण कार्बोहायड्रेट खाल्ले आहेत तर त्या कार्बोहायड्रेटवर अमायलेजची ॲक्शन होणार आहे, इथल्या पॅन्क्रियाटिक अमायलेजची ॲक्शन होणार आहे आणि त्याचं कन्व्हर्जन माल्टोजमध्ये होईल. आणि माल्टोजवर माल्टेजची ॲक्शन होऊन त्याचं रूपांतर ग्लुकोजमध्ये होईल. म्हणजे डायजेशन म्हणजे काय, कार्बोहायड्रेटचं रूपांतर शेवटी ग्लुकोजमध्ये करायचं. त्याच्यानंतर प्रोटीन आपल्या डाएटमध्ये असणार आहे ते प्रोटीन आहे. प्रोटीनमध्ये पण पेप्टायडेज, डायपेप्टायडेज अशासारख्या एन्झाईमचे ॲक्शन होऊन त्याचं रूपांतर अमायनो ॲसिडमध्ये होतं. थर्ड कंपोनंट असतो तो लिपिड. लिपिडवर पण लायपेजेस सारख्या एन्झाईमचे ॲक्शन होते आणि लिपिडचं कन्व्हर्जन फॅटी ॲसिडमध्ये होत असतं. अशा प्रकारे जे इम्पॉर्टंट कॉन्स्टिट्युएंट आपण सांगितले, कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि लिपिड्स, ह्या सगळ्या ग्लँड्स एलिमेंटरी कॅनलमध्ये डायजेशन घडवून आणत असतात. आणि डायजेशन झालं की पुढची स्टेप काय आहे, ॲब्झॉर्प्शन. म्हणजे सिम्प्लिफाईड फूड आहेत ते ब्लडमध्ये जाणार. नेक्स्ट ॲसिम्युलेशन, ते सिम्प्लिफाईड फूड सेलमध्ये जाणार. आणि लास्टची इजेशन म्हणजे बॉडीच्या बाहेर सगळे अनडायजेस्टेड फूड टाकलं जाणार. तर हे आपण न्यूट्रिशनबद्दल स्टडी करतो. न्यूट्रिशन झालं आपलं कंप्लीट. इंजेशन, डायजेशन, ॲब्झॉर्प्शन, ॲसिम्युलेशन आणि इजेशन. आणि ह्या न्यूट्रिशन प्रोसेस घडवून आणणारी आपल्या बॉडीतली डायजेस्टिव्ह सिस्टीम. डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये हे एलिमेंटरी कॅनल सांगितले आणि हे ग्लँड सांगितले. हे सगळे मिळून कशाचं काम करणार आहेत, न्यूट्रिशनचं. ओके.